नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवतोय वांगा बटाट्याची भाजी आणि भाकरी। तर आता वांगी मी उभे उभे चिरून घेतलेत, बटाटे उभे चिरलेत आणि पाण्यात टाकलेत। कढई मी ठेवली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलंय आणि गॅस बारीक केलाय। इथे आपण मसाल्याची तयारी करतोय। खोबरं घेतलंय चिरून, मिक्सरच्या भांड्यात टाकूया। थोडंसं आलं, इथे मी लसूण टाकलाय पण तो कॅमेऱ्यात आला नाहीये। थोडी कोथिंबीर, हा आपल्याला मिक्सरमधून बारीक आपण वाटून घेणार आहोत, थोडंसं पाणी वगैरे टाकून। इथं गॅस मी मोठा केलाय, मगाशी बारीक ठेवला होता। तर आता तेल टाकले, तेलामध्ये जिरं तडतडलंय, कढीपत्ता आणि आता हा आपण वाटलेला मसाला घालतोय। हळद, हे आपलं लाल तिखट आणि हा काळा मसाला घातलाय मी थोडासा। आपण हा मसाला चांगला परतून घेऊया। घालूया चवीनुसार मीठ आणि आता आपण हे जे भिजत ठेवले होते वांगी आणि बटाटे ते आपण कढईत टाकतोय। चांगले परतूया मसाला आणि वांगी बटाटे। आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून थोडंसं पाणी घेतलंय आणि ते धुवून त्याच्यामध्ये टाकतोय वांगी बटाट्याच्या भाजीत। तर आपल्याला किती रस्सा पाहिजे त्या हिशोबाने आपण ठेवणार आहोत। आता भाकरी आहे म्हणजे थोडासा ठेवणार आहे। आता एकीकडे आपण घेतले भांडं ठेवलंय, त्याच्यामध्ये पाणी ठेवलंय, मीठ टाकलंय। इकडे भाजीवर झाकण ठेवूया। आता पाण्याला उकळी आली आहे, तर इथे आपल्याला नाचणीचे फुलके करायचे आहेत। 1 कप पाणी ठेवले तर 1 कप पीठ घातलंय नाचणीचं आणि आता त्याला असं आपल्या लाटण्याने एकत्र करून घेतलंय आणि आता त्याच्यावर ठेवूया झाकण। हे आपण साधारण 5-10 मिनिटं तरी याला असंच झाकण ठेवूया। तोपर्यंत आपण इकडे करूया ठेच्याची तयारी। थोड्या तिखट मिरच्या आणि थोड्या बिन तिखट मिरच्या, लसूण, जिरं घेतले। आपण आता इकडे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये घालूया तेल, त्यामध्ये घालूया जिरं चांगलं तडतडलं का त्याच्यात घातलंय लसूण। मी लसणाची सालं काढत नाही, तशीच टाकते। आता आपण त्यामध्ये घालूया ह्या तिखट मिरच्या, साध्या मिरच्या आणि आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे। मीठ, आणि मिठाने मिरची पटकन मऊ पडते म्हणून आपण त्याच्यातच मीठ घालतोय आणि त्यावर ठेवूया थोडं झाकण, म्हणजे मिरच्या पटकन मऊ होतील। इकडे आपली भाजी पण शिजली आहे। हे बघा, मिरच्या आपल्या एकदम मऊ झाल्यात, म्हणजे ठसका पण येत नाही। गॅस केलाय बंद। आता आपण ही जी उकड काढली आहे नाचणीच्या पिठाची ती एका ताटामध्ये घेऊया। आणि आपल्याला ही गरम गरमच उकड थोडीशी मळून घ्यायची आहे। हाताला चटका लागतोय तर आपण गार पाण्याचा हात लावूया बाजूला। आणि यामध्ये मी घालणार आहे, हे पसरून घेतले आपण असं, म्हणजे पटकन गार होईल असं, कारण मळायला त्रास होतोय गरम आहे म्हणून।
इथे मी 1 चमचा तूप घेतले आणि तुपाच्या साह्याने आपण ते पीठ मळून घेणार आहोत। इथे थोडीशी उकडला, किंचित पाणी जास्त झालं, एखादा चमचा, पण हरकत नाही कारण मी जाणून बुजून ठेवलंच होतं, कारण ही भाकरी लगेच कोरडी पडते, म्हणून थोडी ओलसर राहण्यासाठी आणि त्याला चव चांगली येण्यासाठी तूप लावतेच मी। तर इथे आपण तुपाचा हात लावूनच हा गोळा मळून घेतोय। तुम्हाला जर आवडत नसेल तर पाणी कमी ठेवून मग मळा, तर हा छान गोळा तयार होईल। आपण आता याची फुलके करायला घेऊ। एक भांड, 1 ग्लास छोटा माझा होता, त्याच्यामध्ये साधारण 5 फुलके होतात। आपण कढई ठेवली, गॅस ठेवलाय, गॅस वरती तवा ठेवलाय आणि आता आपण फुलके लाटायला घेऊया। पिठावरच लाटतोय आपण। तुम्ही गव्हाचं किंवा ज्वारी बाजरीचं किंवा नाचणीचंही पीठ घेतलं तरी चालेल लाटायला। आता असं वाटतं इथे आपण पीठ खूप वापरते, पण ते काही राहत नाही, ते जातं निघून, कारण चिकट आहे ना, तर ते पीठ त्याला बरोबर चिकटतं। तवा आपला चापलाय, आपण पाण्याचा हात लावलाय जरा आणि थोडंसं तूप टाकले त्याच्यावरती आणि आता आपण भाकरी घालूया। ते मी नाचणीचंच पीठ घेतलंय लावायला। मीडियम गॅसवरती आपल्याला दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचे। वरून आपण तूप लावतोय त्याला, म्हणजे मला आवडतं आमच्याकडे तूप, म्हणून मी लावते। तुम्हाला नाही आवडलं, नाही लावलं तरी चालेल। उकड काढल्यामुळे तसं पीठ शिजलेलंच असतं, म्हणजे जरी त्याला भाकरीला डाग दिसले नाही तरी ती कच्ची नसते, भाकरी शिजलेलीच असते। आपण तव्यावरच शेकतोय, गॅसवर नाही। तर काढून घेऊया भाकरी। का जाळीच्या भांड्यावरती ठेवायची, म्हणजे त्याची वाफ निघून जाते, तो ओलसरपणा कमी होतो भाकरीचा। याच पद्धतीने आपण आता या 5-6 भाकरी आहेत त्या करून घेऊया। आता आपण भाकरी झाल्यात, ठेचाची तयारी, ठेचा काढून घेतलाय एका ह्याच्यामध्ये आणि आता तो वाटायला घेऊ। ताटात काढून घेतलाय, वाटायला घेऊया। तर इथे मी पाटा वरवंट्यावरच वाटतेय, तुम्ही मिक्सरचा पण वापर करू शकता त्याला, पण पाटा वरवंट्यावर वाटलेल्या ठेचाची किंवा मसाल्याची चव अप्रतिम लागते। आता वेळ होता म्हणून मी पाट्यावर वाटते। इथे मी शेंगदाणे घातलेले नाही आहेत, कारण मी डायरेक्ट कूटच वापरणार आहे। जर ठेचात शेंगदाणे घालायचे असतील तर आपण जेव्हा मिरची भाजतो त्याच वेळेला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आणि मग आता वाटण्यामध्ये तुम्ही घेऊ शकता। मी थोडा बारीक वाटतेय, तुम्हाला वाटेल तो ओबडधोबड पण आपण ठेचा करू शकतो। तर आपण हा ताटामध्ये काढून घेऊ। कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालूया तेल। तेल थोडं जास्त घालायचं। त्यात घालूया कढीपत्ता, कढीपत्ता परतून घेऊन त्यामध्ये घालूया आपलं हे
वाटलेला ठेचा त्याच्यात घातले मी शेंगदाण्याचं कूट आणि आपण तो कुटासकटच तो गॅसवरती कढईमध्ये टाकणार आहोत आणि आता आपण ह्याला छान परतून घेऊ. त्यामध्ये पिळूया लिंबू. आपला ठेचा तयार झाला आहे. आता ताट वाढून घेऊ. आपला बेत तयार आहे. नाचणीची भाकरी, वांगा बटाट्याचा रस्सा, ठेचा आणि कांदा.